अगेन वेलकम इन सेकंड पिरियड. दिवाळीनंतरच्या दुसऱ्या पिरियडमध्ये तुमचं स्वागत आहे. ना आपण आता प्लांट किंगडम पाहिला. परवा दिवशी पहिल्या पिरियडला जनरल क्लासिफिकेशन पाहिलं, त्याचं थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्ममध्ये. त्याच्यानंतर काल आपण थॅलोफायटाचे कॅरेक्टर पाहिले, बरोबर आहे ना. आता त्याच्यापेक्षा थोडा थॅलोफायटा ग्रुप कसा आहे, इट इज अ कम्प्लिटली ॲक्वॅटिक ग्रुप. थॅलोफायटा हा ग्रुपचा जर आपण अभ्यास केला तर तो थॅलोफायटा ग्रुप, ज्याचे तीन आपण ग्रुप पाहिले ना, क्लोरोफायसी, फिओफायसी, रोडोफायसी, हे सगळे ॲक्वॅटिक मेंबर्स आहेत. सो द थॅलोफायटा इज अ ग्रुप ऑफ प्लांट विच इज developed in an aquatic media, whether it is in an ocean or marine water, fresh water or brackish water. Okay. आता ह्याच्यापासनं जो ग्रुप डेव्हलप झाला दॅट वी कॉल इट ॲज अ ब्रायोफायटा, बरोबर आहे. आता कालांतराने काय झालं, जसं जसं डॉमिनन्सी ॲक्वॅटिक प्लांटची वाढत गेली, हे समजा एक तळ आहे, इथे पहिले ॲक्वॅटिक अल्गीज वाढायला सुरुवात झाली, बरोबर आहे. मग त्यांची डॉमिनन्सी वाढली, दे मायग्रेट ॲट ऑर टुवर्ड्स द कॉर्नरकडे मायग्रेट झाले, बरोबर आहे. आता कॉर्नरचं पाणी वाळत गेलं, पाण्याची लेव्हल कमी कमी होत गेली, म्हणजे इथे काय झालं, हा दलदलीचा प्रदेश तयार झाला, बरोबर आहे. वेअर देअर इज अ बोथ मीडिया आर मेड अवेलेबल टू धिस ग्रुप, तिथे वॉटरही आहे, तिथे पाणी पण आहे. दॅट वी कॉल इट ॲज अ मॉइस्ट अँड शेडी प्लेसेस, बरोबर आहे. आता ह्या ग्रुपकडे कसं झालं माहिती का, हा ग्रुप इकडे मायग्रेट झाला, इथे डॉमिनन्सी वाढल्यामुळे, आणि ह्या ग्रुपला आता थोडंसं मॉडिफिकेशन कसं झालं. इन दिस ग्रुप द वॉटर इज अवेलेबल बट इट इज नॉट ॲज मच प्लेंटी which is made available to the aquatic or center part. ॲक्वॅटिक प्लांटला किंवा ॲक्वॅटिक अल्गीला जेवढं इथे पाणी अवेलेबल आहे तेवढं किनाऱ्यावर नाही. म्हणजेच काय, दे फेस द प्रॉब्लेम रिगार्डिंग द अवेलेबिलिटी ऑफ वॉटर. वॉटरच्या अवेलेबिलिटीबद्दल त्यांना प्रॉब्लेम फेस झाला. द वॉटर इज अवेलेबल, इट इज विदिन अ सॉइल and the plant have to suck the water. ॲक्वॅटिकमध्ये रूट सिस्टीम नव्हती, पण हे जसे थोडे एक्सपोज झाले सॉइल कंडिशनला, आता तिथे वॉटर ॲब्सॉर्ब करावं लागलं. बरं, वॉटर खूप खोलवर नाही ॲब्सॉर्ब करावं नाही लागलं, ओनली सकिंग मेकॅनिझम इज देअर. जे अवेलेबल ओलसर, जे वॉटर अवेलेबल आहे ओलसर जमिनी, तिथून फक्त ॲब्सॉर्ब करणं, बरोबर, लक्षात येते. मग त्यांच्यामध्ये काय, द रूट सिस्टीम इज पुअरली डेव्हलप्ड. दॅट रूट सिस्टीम वी कॉल इट ॲज रायझॉइड. म्हणजे त्यांना सगळ्यात पहिले प्रॉब्लेम फेस झाला वॉटर अवेलेबिलिटीचा, बरोबर आहे. दुसरा, कंडक्शन ऑफ वॉटर. जे वॉटर ॲब्सॉर्ब केलं आहे ते कंडक्ट करणं. मधात जोपर्यंत अल्गीज होत्या तोपर्यंत त्यांना हा प्रॉब्लेम नव्हता, बिकॉज ईच अँड एव्हरी सेल इज सराउंडेड बाय प्लेंटी अमाऊंट ऑफ वॉटर. द वॉटर अवेलेबिलिटी इज देअर, ओनली द डिफ्युजन प्रोसेस इज कॅरीड आउट. वॉटर फ्रॉम द सराउंडिंग एंटर्ड इन टू सेल बाय द प्रोसेस ऑफ डिफ्युजन, बरोबर आहे, और बाय ऑस्मॉसिस. ऑस्मॉसिस प्रोसेसने हे वॉटर सेलमध्ये जात होतं. But when they migrate at the banks of the water resources, that is damp and shady places, moist places, then they face the problem regarding the absorption of water, conduction of water. Water absorption and water conduction चा problem सगळ्यात पहिले फेस झाला. And to overcome that, they developed a poor root system that we call it as a rhizoid. Shoot system that we call it as a cauloid. Okay, so this group faces somewhat climatic condition extreme as compared to that of aquatic one, and as per the need they develop or they show modification. Now what type of modification is found in this group? Let us we discuss about this.
आता आपण ते डिस्कस करू. आता हा ग्रुप म्हणजे कोणता लक्षात आलं का तुमच्या? हा ग्रुप ॲम्फिबियन्सचा ग्रुप आहे. ॲम्फिबियन्स म्हणजे कसं? सॉईल इज नीडेड, वॉटर इज ऑल्सो नीडेड. देअर इज अ नीड ऑफ वॉटर फॉर कम्प्लिशन ऑफ लाईफ सायकल. लाईफ सायकल कंप्लीट करण्यासाठी यांना वॉटरची आवश्यकता आहे. बरोबर आहे? विदाउट वॉटर द लाईफ सायकल इज नॉट कंप्लिटेड. For fertilization process, for sexual reproduction, they need water. And that's why this group we call it as a group of amphibian. म्हणून आपण त्याला म्हणतो ॲम्फिबियनचा ग्रुप. बरोबर आहे? ॲम्फिबियन, आता ते तुम्ही जे व्हेकल्स आहेत ते पण ॲम्फिबियन निघतात ना, म्हणजे जमिनीवरही चालू शकतात, पाण्यातही चालू शकतात. बरोबर? तसा ॲम्फिबियस ग्रुप आहे हा. Now it includes about 960 genera and 25,000 species. 960 genera आणि 25,000 species ह्या ब्रायोफाइट्सच्या स्पीसीज आहेत. बरोबर आहे? Now what is the meaning of Bryophyta? Bryon means moss and phyton means plant. Now it shows a two types or two phases in their life cycle. That is gametophytic phase and sporophytic phase. The gametophytic phase is dominant, sporophytic phase is well reduced. आणि sporophytic phase ही diploid असते, containing two sets of chromosome. ज्याच्यामध्ये क्रोमोझोमचे 2 सेट आहेत ते डिप्लॉइड फेज आहे किंवा स्पोरोफायटिक फेज आहे. आणि ज्याच्यामध्ये एकच सेट आहे त्याला आपण गॅमेटोफायटिक फेज म्हणतो किंवा हॅप्लॉइड फेज म्हणतो. द ब्रायोफाइट शोज अ स्पोरोफायटिक अँड गॅमेटोफायटिक स्टेज. व्हेजिटेटिव्ह प्लांट बॉडी इज थॅलॉइडल ऑर लिफी. बरोबर आहे? रिप्रेझेंटेड गॅमेटोफायटिक जनरेशन अँड स्पोर प्रोड्युसिंग बॉडी रिप्रेझेंट स्पोरोफायटिक जनरेशन. मग ह्याच्यामध्ये गॅमेटोफायटिक प्लांट बॉडीमध्ये रायझॉइड्स आहे. दे आर आयदर मल्टीसेल्युलार ऑर युनिसेल्युलार. म्हणजे पहिल्या स्टेजमध्ये प्रिमेटिव्ह जे ब्रायोफाइट्स आहेत त्याच्यामध्ये युनिसेल्युलार आहे. आणि जसं जसं कॉम्प्लेक्सिटी वाढेल, म्हणजे जसं जसं वॉटरची अवेलेबिलिटी कमी होत चालली, आता वरच्या लेअरवर सॉईलच्या वॉटर नाही, मग युनिसेल्युलार रायझॉइडचं कन्व्हर्शन मल्टीसेल्युलार रायझॉइड्समध्ये झालं आहे. बरोबर आहे? आता ह्याचे 2 ग्रुप्स आहेत. दोन ब्रायोफाइट्स आर डिवायडेड इंटू 2 ग्रुप्स, लिव्हरवर्ट्स अँड मॉस. लिव्हरवर्ट्स अँड मॉस. लिव्हरवर्ट्सलाच आपण काय म्हणतो? हिपॅटिसी. फॉर एक्झाम्पल रिक्शिया अँड मार्केन्शिया. आता हा सगळ्यात लोअर ग्रुप आहे, सगळ्यात प्रिमेटिव्ह ग्रुप आहे. सो लिव्हरवर्ट्स इज अ प्रिमेटिव्ह ग्रुप ऑफ ब्रायोफायटा अँड गॅमेटोफाइट. याच्यामध्ये डॉमिनन्सी गॅमेटोफायटिक हॅप्लॉइड जनरेशनची आहे. स्पोरोफायटिक जनरेशन इज वेल रिड्यूस. ओनली द डिप्लॉइड झायगोट रिप्रेझेंट द स्पोरोफायटिक फेज. गॅमेटोफायटिक plant body is flat, call it as a thallus. Thallus is green, dorsiventrally flat prostate with unicellular rhizoid. याच्यामध्ये फ्लॅट प्लांट बॉडी आहे, थॅलॉइडल प्लांट बॉडी आहे. द प्लांट बॉडी इज नॉट डिफरन्शिएटेड इंटू रूट स्टेम अँड लीफ. रूट स्टेम लीफमध्ये डिफरन्शिएट होत नाही. द थॅलस इज इट इज अ मल्टीसेल्युलर. मल्टीसेल्युलॅरिटी सगळ्यात पहिले ह्या ग्रुपमध्ये आलेली आहे. ओके. दुसरा ग्रुप आहे लिव्हरवर्ट्स, ज्याच्यामध्ये परत हा जो लिव्हरवर्ट्सचा दुसरा ग्रुप आहे ह्याच्यामध्ये हॉर्नवर्ट्स किंवा अँथोसिरॉस. हॉर्नवर्ट्स मीन्स व्हॉट? द हॉर्नवर्ट्स रिप्रेझेंट अ हॉर्न लाईक किंवा थॉर्न लाईक स्ट्रक्चर. एक थॉर्न लाईक स्ट्रक्चर ह्याच्यामध्ये डेव्हलप झालेलं आहे. इट इज ड्यू टू द स्पोरोफायटिक फेज. हे स्पोरोफायटिक फेजमुळे जे एक्सटेन्शन डेव्हलप झालं त्याला आपण म्हणतो हॉर्न लाईक प्रोसेस. जसं तुम्ही ह्याच्यामध्ये पाहताय, दिस इज हॉर्न लाईक प्रोसेस विच इज फाउंड इन
हॉर्नवर्ड्स लाईक अँथोसिरॉस, म्हणून ह्याला म्हणायचं हॉर्नवर्ड्स. बरोबर आहे. ही प्रोसेस डेव्हलप झालेली आहे. नाव इट इज अ स्पोरोफायटिक फेज. ही त्याची स्पोरोफाईट आहे, ही गॅमेटोफाईट आहे. ह्याच्यामध्ये ही गॅमेटोफाईट आहे, फ्लॅट आहे. ह्याच्या खालून रायझॉइड्स तयार झाले. रायझॉइड्स आर युनिसेल्युलर, कारण ह्याला अवेलेबिलिटी वॉटर बऱ्यापैकी आहे. मग ह्याच्यामध्ये थोडंसं अजून स्ट्रेट ग्रो प्लांट बॉडी तयार झाली. इथे फ्लॅट आहे, ग्रोज ऑन surface of soil. इथे there is some extension which grows prostrate in upward direction. ही स्पोरोफायटिक बॉडी, ज्याला आपण हॉर्नी स्ट्रक्चर म्हणतो आणि किंवा त्याला हॉर्न लाईक स्ट्रक्चर म्हणतो, म्हणून ह्याला म्हणायचं हॉर्नवर्ड्स. बरोबर आहे. तिसरा ग्रुप जो आहे आता ह्याच्यामधला ॲडव्हान्स प्रकार आहे. ह्या ॲडव्हान्स प्रकारामध्ये कॉल्ड ॲज अ मसाय ऑर मॉस. बरोबर आहे. आता हा ग्रुप असा आहे विच फेसेस समवॉट मच मोर प्रॉब्लेम रिगार्डिंग द अवेलेबिलिटी ऑफ वॉटर, रिगार्डिंग द ॲब्सॉर्प्शन ऑफ वॉटर. मग ह्याच्यामध्ये काय डेव्हलप झालं आहे पहा. धिस ग्रुप शोज डेव्हलपमेंट ऑफ रायझॉइड्स टू ॲब्सॉर्ब वॉटर विच इज somewhat deeper as compared to the water which is available to liverworts and hornworts. याच्यामध्ये जे वॉटर अवेलेबिलिटी आहे ही ह्या दोनपेक्षा थोडी खोल आहे सॉईलमध्ये, म्हणून ह्याच्यामध्ये मल्टीसेल्युलर रायझॉइड्स आर डेव्हलप. बरोबर आहे. अ लीफ लाईक स्ट्रक्चर इज डेव्हलप कॉल्ड ॲज अ फायलॉइड. हे लीफ लाईक स्ट्रक्चर आहे, त्याला आपण फायलॉइड म्हणतो. रायझॉइड्स आर रिस्पॉन्सिबल टू ॲब्सॉर्ब वॉटर अलॉंग विथ डिझॉल्व मिनरल एलिमेंट्स. फायलॉइड इज अ लीफ लाईक स्ट्रक्चर विच इज रिस्पॉन्सिबल टू ॲब्सॉर्ब लाईट अँड परफॉर्म द प्रोसेस ऑफ फोटोसिंथसिस. अँड काउलॉइड इज responsible to provide rigidity and strength to grow straight in an upward direction. अपवर्ड डायरेक्शनला वाढण्यासाठी स्टेम सारखं स्ट्रक्चर तयार झालं. इट इज नॉट अ ट्रू स्टेम, दॅट वी कॉल इट ॲज अ फॉल्स स्टेम, कॉल इट ॲज अ काउलॉइड, अँड इट प्रोव्हाइड द रिजिड हॅबिट, प्रोस्टेट हॅबिट. हा जो इथून एवढा पोर्शन आहे हा स्पोरोफायटिक फेज आहे. स्पोरोफायटिक फेज म्हणजे हा डिप्लॉइड फेज आहे. ही डिप्लॉइड फेज इथून एवढी, बरोबर आहे, ही बनलेली आहे फूट, सीटा आणि हा कॅप्सूल. कॅप्सूलमध्ये डिप्लॉइड स्पोर्स आहे विच जर्मिनेट टू प्रोड्यूस, विच ह्याच्यामध्ये स्पोर्स आहे विच जर्मिनेट टू प्रोड्यूस न्यू प्लांट बॉडी. आणि ही जी आहे ही गॅमेटोफायटिक प्लांट बॉडी आहे. इट इज अ हॅप्लॉइड प्लांट बॉडी. So sporophytic plant body depend upon gametophytic plant body. ही याच्यावरती डिपेंडंट फेज आहे, इंडिपेंडंट फेज नाही आहे. बरोबर आहे. इट इज डिपेंडंट ऑन गॅमेटोफायटिक प्लांट बॉडी. ओके. आता ह्या मॉसमध्ये दोन स्टेजेस आहेत. प्रोटोनिमा स्टेज और ज्युव्हिनाइल स्टेज और गॅमेटोफायटिक फेज आणि दुसरं लिपी स्टेज. प्रोटोनिमा स्टेज इज अ स्ट्रेट प्रोस्टेट ग्रोईंग स्टेज. ही स्ट्रेट वाढेल अँड दिस प्रोटोनिमा हे सबस्ट्रॅटमवर ग्रो होईल आणि ह्याच्यावर बर्ड्स. इट इज फॉर व्हेजिटेटिव्ह प्रपोगेशन. आणि ह्या बर्ड्सपासनं ही व्हेजिटेटिव्ह प्लांट बॉडी किंवा लिफी प्लांट बॉडी he develop with. So protonema stage we also call it as a juvenile stage. It grows straight or it is a prostate, then green, branched and filamentous. It bears bud and by buds the leafy stage is developed. Now it is for vegetative propagation. हा vegetative propagation साठी वापरला जातो. ही आहे लिफी प्लांट बॉडी. ही लिफी स्टेज आहे.
which is differentiated into root-like structure call it as a rhizoid, stem-like structure call it as a cauloid, leaf-like structure call it as a phylloid. It shows sporophytic as well as gametophytic phase. जसं एक्झाम्पल आहे फ्युनरिया, then polytrichum, then पण लक्षात फ्युनरिया polytrichum, then anthocyrus, markensia, rixia. ओके. ना आता इथे याचे इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स काय? इट इज अ इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट ग्रुप because some members provide food to the mammals. याच्या काही मेंबर्सपासून आपण फूड मिळवतो किंवा फूड म्हणून त्याचा वापर केला जातो. जसं स्पॅग्नम, अ स्पीसीज ऑफ स्पॅग्नम इज यूज्ड ॲज अ फूड. ओके. इट इज वेल यूज्ड फॉर पॅकेजिंग. हा लिव्हिंगच्या ट्रान्सपोर्टसाठी पॅकेजिंग मटेरियल म्हणून वापरला जातो. बिकॉज इट इज हॅव्हिंग अ कॅपॅसिटी टू होल्ड द वॉटर. हा वॉटर, याच्यामध्ये वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आहे. सो इट इज यूज्ड ॲज अ पॅकेजिंग मटेरियल टू ट्रान्सपोर्ट लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. बरोबर आहे. तिसरा इम्पॉर्टन्स पहा, लाईक दॅट ऑफ लिचेन, it is also useful to make the soil. This is the member of this group first migrate on a land habitat, and they are responsible for breaking the rock surface and convert rock into soil. By that we call it as a withering process, that is pedogenesis. So along with the leach chain, this member also contribute to make the soil, to make the fertile surface on which the further members grows. ज्या सरफेसवरती पुढचे मेंबर वाढायला मदत होईल. बरोबर आहे. नाव दिस इज द ग्रुप विच ॲक्ट ॲज अ बाइंडर्स. हा ग्रुप असा आहे ज्याला आपण बाइंडर ग्रुप म्हणतो, बिकॉज दे ग्रोज कॉम्पॅक्टली अँड दे बाइंड द सॉइल. हे सॉईल बाइंड करतील, सॉईलला इरोजनपासून वाचवतील. सो इट प्रिव्हेंट द इरोजन ऑफ सॉईल. इट ॲक्ट ॲज अ बाइंडर. बरोबर आहे. अँड दॅट्स वाय धिस ग्रुप इज मोस्ट इम्पॉर्टंट इन अ मॉइस्ट अँड शेडी प्लेसेस. ज्या ठिकाणी पाण्याची अवेलेबिलिटी जास्त आहे, दलदलीचा प्रदेश आहे, तिथे जास्त फ्लड झाल्यानंतर पाणी वाहून जातं. फ्लडमध्ये पाणी वाहील आणि वाहतं पाणी काय करेल, टेक अ सॉईल अलॉंग विथ इट. तो माती पण स्वतःसोबत घेऊन जाईल. अशा वेळेस हा ग्रुप काय करेल, हा ग्रुप ही सॉईल जी आहे ही इंटॅक्ट ठेवण्याचा प्रयत्न करेल. सो इट ॲक्ट ॲज अ सॉईल बाइंडर. ओके. आता हा ग्रुप तुम्ही तयार करायचा आहे. इथे आपण थांबू. तुम्ही वाचत राहा. आता हळूहळू एक एक मेंबर आपण घेतोय. अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. स्वतःच्या नोट्स काढा, शिकवल्यानंतर घरी जाऊन वाचा, परत वाचा, नोट्स काढा आणि त्या रीड करा. ओके. आता ह्याला तुम्ही टेबल फॉर्ममध्ये करायचं आहे. ओके. ठीक.